आज आपण बनवणार आहोत कोथिंबिरीच्या वड्या। त्याच्यासाठी साहित्य 1 वाटी चण्याचं पीठ घेतले, मीठ, हळद, ओवा, जिरी आणि तीळ घेतले। आता आपण मळू, मिक्स करू सगळं। लाल मिरची पण टाकलेली आहे, हळद पावडर, ओवा, सफेद तीळ, कोरडं लागलं तर थोडं पाणी मिक्स करायचं, ते पाणी नाही टाकायचं तर पातळ होईल। अशी वळकुटी बनवायची। ठेवायच्या। कढई तापाय ठेवू, पाणी वाटायचं। त्या वड्या ठेवायच्या। 20 मिनिटं ठेवायचं, वाफल्या घ्यायची। मीठ 10 मिनिटं वाट बघू। 20 मिनिटं झालेले, वड्या थंड करून घेतल्यात, आता कापून घेऊ। तवा गरम करायला तेल टाकू, शॅलो फ्राय करून घेऊ। कापून घेऊ आता। वड्या थोड्या जाडसर कापायच्या।